बोला पुंडलिक वंदे राष्ट्रपती पारितोषिकाचे मानकरी ठरलेले आहेत. त्याचबरोबर 1971 ते 91 पर्यंत त्यांनी मल्लिकार्जुन देवस्थानामध्ये नवरात्रात कीर्तन सेवा केलेली आहे. संपूर्ण गोव्यातही शाळा सांभाळून त्यांनी कीर्तन केलेली आहे. काही वर्षापूर्वी कारवारबरोबर श्री दामोदर विद्यालयाच्या कार्यकारी मंडळावर 30 भारतमधून पत्रकारिता व लेखन अजूनपर्यंत करीत आहेत. काणकोणची लोककला त्यांनी जतन केलेली आहे आणि संवर्धनासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांचा या लोककलेच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर संचार व लोकसंस्कृतीचे सादरीकरण झालेले आहे. जवळजवळ 18 त्यांना विविध पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर 15 संस्थांचे ते प्रतिनिधित्व करीत आहेत. 16 पुस्तकांचे आजपर्यंत कोकणी आणि मराठी या भाषातून त्यांच्या पुस्तकांचे प्रकाशन झालेले आहे. त्यांनी असला तरी स्वकर्तृत्वावर त्यांनी आपलं संपूर्ण जीवन पत्रकारितेसाठी व्यतीत केलेलं आहे. मराठी भाषेचे एकदम कट्टर असे जागतिक अभिमानी असलेले नाट्य कलाकार आहेत. त्याला पण अनेक पुरस्कार असे प्राप्त झालेले आहेत. असे श्री संतोष गावकर यांचा इथे यथोचित असा सन्मान होत आहे. बोला पुंडलिक वंदे मल्लिकार्जुन भगवान की जय. यावर विषयावर कार्यरत असणारे त्याचबरोबर श्रीस्तर पंचायत जैव विविधताय समितीचे ते कार्यकारी आहेत. विविध पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर जैव विविधता समितीचे कार्यकर्ते सगळे नाटकात रस घेणारे अनेक सामाजिक कार्यात सहभाग असणारे राज्य जैव विविधताय मंडळाचा जैव विविधताय जन्मभूमी जरी बोरी असली तरी कर्मभूमी त्यांची काणकोण आहे असे थोर व्यक्तिमत्व चावडी शारदोत्सव मंडळ काणकोण कलाकार संघ कला संस्कृती संवर्धन केंद्र काणकोण त्याचबरोबर काणकोण पत्रकार संघ या संस्थेचे एक क्रियाशील कार्यकर्ते आहेत. दक्षिण गोवा पत्रकार संघ तसेच गोवा फोटोग्राफर असोसिएशन गोवा या संस्थांच्या वतीने त्यांचा सन्मान पण झालेला आहे. कीर्तनाच्या संदर्भात म्हणजे आम्ही जन्माच्या येण्याआधी म्हणजे समाजाने त्यावेळी टी व्ही बाकी सोशल मीडियाचं माध्यम नव्हतं आणि त्या काळी खऱ्या अर्थाने म्हणजे कीर्तन हे एकमेव असं माध्यम होतं समाजाला प्रबोधन करण्यासाठी की त्या काळाचे समाजाचे जे विषय होते त्या विषयांना वाचा फोडण्यासाठी की अनेक संतांनी महान अशा व्यक्तीने या कीर्तनाचा आधार घेऊन येतो की समाजाने मोठी क्रांती केली आहे आणि त्यामुळे आजच्या काळात ते नवीन ऋतू झालं. त्याला कधीतरी असं वाटतं की जुना ते सोनं म्हणजे आज केवढंच की आपण प्रगती केली शेवटी जुन्याची आठवण नेहमी होत असते आणि त्यानंतर आज आजच्या घडीला असं वाटतं की सोशल मीडिया या सगळ्या गोष्टीचा दुष्परिणाम आपण बघितले. त्यामुळे या दुष्परिणामातली की आपल्या जुनं ते सोने म्हणतात कीर्तनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन अशा असेच आत्ता जे घडीला असलेले अनेक विषय आहेत या विषयावर प्रभावित येईल आणि त्या दृष्टीने महत्त्वाचं आहे असं वाटतं. आणि त्याचबरोबर आज आजच्या घडीला म्हणजे ती अभ्यास
जे पत्रकार बंधू जे आपले समाज कार्य यांचा सगळ्यांचा आमचे गुरुजी यांचा सगळ्यांचा सन्मान माझ्या असते. त्यामुळे मला त्याचा आनंद होतो याप्रमाणे की आमचेकर गुरुजीसाठी एक खूप मोठी हस्ती आहे की ज्याने एक शिक्षक म्हणून त्याचं संग्रहणे आणि समाजाला योगदान केले. यातील कीर्तनकार आज तयार झाले. पूर्वीचा एक काळ असा होता की ठराविक समाजापुरतंच कीर्तन मर्यादित होतं. अजूनही काही ठिकाणी आहे, पण ज्यावेळी मी स्वतः कीर्तनाचा अभ्यास केला, 18 पगडी जातीमध्ये संत जन्माला आले, कुठेही भेदभाव नव्हता, सगळ्यांना सगळ्या क्षेत्रात ज्ञान घेण्याचा अधिकार आहे याची जाण आल्यानंतर मी ठरवलं की हे कीर्तन फक्त ठराविक समाजापुरतं न ठेवता सगळ्यांच्या करता खुलं व्हावं. याकरता मला अनेक अडचणी सुद्धा आल्या, मला विरोध सुद्धा थोडाफार झाला, पण मी त्याची तमा बाळगली नाही. आणि आज अभिमानानं सांगतो, आज सगळ्या समाजातील कीर्तनकार घडतायत, कीर्तन उत्तम करतायत. आज याची गरज आहे आज सगळ्या हिंदू समाजाला. आपण जी भागवत कथा ऐकतो, लक्षात घ्या, बऱ्याच ठिकाणी भागवत कथा केल्या जातात. ही भागवत कथा सगळ्यांनी लक्षात ठेवा, ही भागवत कथा सगळ्यात प्रथम वेदव्यासांना कुणी सांगितली तर देवर्षी नारदांनी सांगितली. कथेला इथून सुरुवात झाली आहे, लक्षात घ्या. म्हणजे काय अधिकार असेल, सुर आणि असुर देवांनाही प्रिय आणि राक्षसांनाही प्रिय असे कोण होते तर देवर्षी नारद मुनी. ते अशी कळ लावायचे की ज्यातून काहीतरी चांगलं निर्माण व्हायचं. आपण सुद्धा असं काही बोलावं ज्यातून काहीतरी चांगलं निर्माण होईल, वाद होतील, वैर वाढेल, द्वेष वाढेल, असं कधीही आणि चुकूनही बोलू नका. गोमंतक टीव्ही खातीर काणकोणच्या रिपोर्टर सोयरू कोमरपंत.